गावाला नमस्कार. गेले म्हणजे 2-3 व्हिडिओ जर तुम्ही बघित असाल तर त्याच्यात मी कंटिन्युअसली लिहितो आहे डे आउट विथ मंदार गोलतकर. तर विषय असा, मंदार आणि मी 2 दिवस आम्ही एकटेच होतो, ते म्हणजे तळेऱ्यात. तर मंदार वांगडा फिरायचो. माझं योगायोग असं येलो की मी देवगड दौरा होतो आमचो. त्याच्यातनं तळेरे देवगडपासनं परत नांदगावातनं आम्ही तळेरे असा केला. खूप सुंदर अनुभव होतो. मंदार गाडी चालवतो आणि मी पाठी बसून एन्जॉय करी होते. तर पुढचं व्हिडिओ पण तुम्ही एन्जॉय करा. धन्यवाद. गावाला ह्या असा पटेल कॅन्टीन तो बाजार. आय लव्ह पटेल. तळे बाजार तो बाजार आपलो. बघा जाऊन बघा पार्कर कोल्ड्रिंक्स. तुम्ही येऊन जाया आणि बघून जाया. वाडा तर हो घर बघा एकदम बर. हनुमान मंदिर हे बघितलंय मी याच्यामध्ये. मंदार भाऊंची गाडी आहे. गाडीचा काय परफॉर्मन्स आहे. आता जवळजवळ आम्ही 50 किलोमीटर इलो, पण गाडी एकदम स्मूथ भारी. गाडीची चावी पण बघा खय आधी चावी होया, बाकीच्या त्यांची चावी होया असते. मंदार केव्हाचं मॉडेल आहे? 2015 झाली, 10 वर्ष झाली. गाडीचं परफॉर्मन्स अजून जबरदस्त आहे. जवळजवळ आम्ही आता 60 आणि 60 120 किलोमीटर आम्ही चलतलो. हॅपी बर्थडे टू यू. तीव्र उतार आहे. चालू आहे हो चालू आहे. तीव्र उतार आहे. गाडी सावकाश चालवा मंदारजी. बॉस तीव्र उतार आहे. तीव्र उतार केला. तुम्ही सरळ बघा. मंदारजी एकदम आपल्या ड्रायव्हिंगचं कौशल्य दाखवताना तीव्र उतार आहे. जाताना आम्हाला तीव्र चढ आहे. छोटी झालं वाटतं आपण. मंदारजी तीव्र चढण आहे. येताना उतार, जाताना चढाव. ₹35 खर्च केले रस्ते. 35 लाखाच्या रस्त्यावरसून आम्ही जाऊन येलो. जामसंडे मंदारजी तीव्र उतार आहे. नाही नाही उतार नाही, तीव्र नाही.
गावात पाऊस पडलो काय वातावरण बघा कसं असतं, किती हिरव्या गार झालेला असं, कसं बघू भारी वाटतं. मंदारचे 2 शब्द बोला कॅमेऱ्यात. कोकण, सुंदर कोकण, हिरवेगार कोकण, सुंदर कोकण, स्वच्छ कोकण, आमचा कोकण. या पण कोकण आमचाच होता. पहिला आम्ही म्हणा होतो या पण कोकण आपलाच असा, आपला आपला करून सगळे आमच्या येऊन चढण बसलेले असते. त्याच्यामुळे आता या कोकण आपला नाही असा, या पण कोकण आमचाच असा. आता काय टाकलं का व्हिडिओ? हां व्हिडिओ करू नकोस. गावाल्यानं तुम्ही जो आता ह्यो रस्तो बघताय, ह्यो रस्तो असा देवगडातनं नांदगावाक जाणार हो. तर विशेष म्हणजे काय माहिती आहे का, ह्या रस्त्याची क्वालिटी बघा. ह्या रस्त्यापुढे बाद झालो तो मुंबई गोवा हायवे. कारण ह्या रस्त्यावर आम्ही जवळजवळ साधारण एक 20 ते 25 मिनटं आम्ही म्हणजे मंदार गाडी चालवतो, मी पाठी बसून थोडीशी मजाच घेत होते. पण सांगायची गोष्ट अशी की ह्या रस्त्यावर ज्या अर्ध्या तासाच्या प्रवासात म्हणजे साधारण एक 30 ते 40 किलोमीटरच्या अंतरात एकदा खैसर आमचं खड्डो गावाक नाही हो. म्हणजे कमालीची बाब म्हणजे काय, तर ह्या रस्त्यावर खड्डो नाही. म्हणजे सांगायचा विशेष असा की एका वाटेक आम्ही गेली वर्षानुवर्ष म्हणजे आमची आता एक पिढी सरळ दिली, जवळजवळ गेली 17 ते 18 वर्ष मुंबई गोवा हायवे बनता कामं चालू होती. त्याची अजून बऱ्याच कामं चालू होती. ह्या गणपतीक पुरं जातलो, त्या गणपतीक पुरं जातलो, ह्या पावसात पुरं जातलो, ही तारीख ती तारीख करीत लायले नाही बरे अगदी त्याचे लावून ठेवलेले असत. तर दुसरीकडे मी माझ्या ह्याच्यात आमच्याकडचं एक रस्तो बघलाय मी, तो म्हणजे आमचो सागरी महामार्ग आमच्या वेंगुर्ल्यापासून जो सुरू जाता तो साधारण मालवणपर्यंत. तो रस्तो जरी आमचं वळणाचा असलो तरी रस्त्याची क्वालिटी बरी आहे त्यातल्या त्यात. पण मी सिंधुदुर्गात फिरले तसं बऱ्याच ठिकाणी, पण देवगड माझा ह्यो पहिलोच दौरो होतो आणि मंदारची कृपा म्हणायची लागली की मंदारमुळे मला ह्या सगळा फिराक गावला. तर ह्या रस्त्याची जी क्वालिटी आहे ना, मला तर नाही वाटणार की ह्या रस्त्यावर कधी परत काहीतरी काम केल्याने असत. हां, बारकेसारखे पॅच सोडून रस्तो इतको भारी आहे की मंदारात गाडी चालवताना पण पायाखाली ते बघूची गरज नाही होती, टायर खय पडता काय नाही काय बघूची गरज नव्हती. कारण रस्तो इतको गुळगुळीत होतो की गाडी चालवत त्या काय मजा होती आणि मग पाठी बसून व्हिडिओ करताना पण काय वाटक नव्हता. इतको मस्त रस्तो खरंच सांगतोय. तो आपला जो मुंबई गोवा हायवेचा जो काय काम रखडला, जे काय आपले खरं सांगायचं तर आपला अपयश आहे, आपल्या कोकणी माणसाचं अपयश आहे. ते का आपण मी कोकणी माणसाचं अपयश असं किती म्हणतोय त्याचं तुमका सांगतोय. कारण आपण म्हणजे जवळजवळ पनवेलपासून ते आपल्या तळ कोकण म्हणजे आमची शेवटचा येतं म्हणजे आमचा बांदा साताराडा, ह्या पूर्ण कोकण विभागात म्हणजे तळ कोकणापर्यंत अगदी मुंबईपासून पनवेलपासून जो रस्ता आपला चालू जाता मुंबई गोवा हायवे, तो सरता बरोबर बांद्याक पात्रादेवी. तर ह्या इतक्या जवळजवळ 400-450 किलोमीटरच्या पट्ट्यातनं आपल्याकडनं असं एक पण आपण खमकून येतो देऊ शकलो नाही, जो आपल्या स्वतःच्या बळावर आमच्यासाठी म्हणजे जो आमच्यासाठी रस्तो हा कोकणातल्या जाणाऱ्या माणसासाठी रस्तो हा, तो आमका ते सुरळीत देऊ शकत नाही. बरं, कोकणात जाणारा रस्तो तुम्ही करताय, त्या रस्त्याची क्वालिटी कशी होईल, क्वालिटी सोडूनच द्या. मी काय म्हणतोय, त्या रस्त्याचा जो एक आराखडा असता, ब्ल्यू प्रिंट असता किंवा तो रस्तो कसो होयो, अहो पाठसून आपल्या देशात बघा तुम्ही डोंगर फोडून रस्ते हेले, आकाशातसून रस्ते हेले, पाण्याखालसून रस्ते हेले. आता तो काहीतरी जम्मू काश्मीरला ब्रिज बांधला, आकाशातनंच ब्रिज बांधला, तो आयफेल टावरच्या वरती गेले, ते काहीतरी उंची गाठल्याने. चांगलं काम आहे, स्तुत्य, अभिनंदन. त्यानंतर मुंबईत बघा तुम्ही पाण्याखालसून रस्तो हेलो मरीन ड्राईव्हला. परत थोडं पुढे द्या तुम्ही सागरी सेतू आहे, त्याच्या पुढे द्या अटल सेतू आहे. मग आम्ही काय पाप केलं, आम्ही कोकणातल्या लोकांनी काय पाप केलं म्हणून आमच्या राशिकी हो मुंबई गोवा हायवे खड्ड्यांचा रस्तो असा. अहो किती किती जीव गेलेत त्या रस्त्यावर, किती जीव गेले आहेत. कारण कोकणी माणूस हो कसो हा, पडत येळ सोसणारा माणूस हा, म्हणून त्याचे इतके हाल नका करूत. कारण कसं माहिती आहे, येतं असं प्रत्येकाला येळ येतं, पण आपल्याकडे जो असं म्हणजे खंत ह्या गोष्टीची आहे की आपल्या कोकणात, आपल्या तळ कोकणात म्हणा किंवा आपल्या पूर्ण कोकण पट्ट्यात आमच्या एका खमक्या नेत्याची गरज आहे. कारण तुम्ही बघूच झालं ना, मग परत माझ्या तोंडात येतात कधी कधी वाईट शब्द येतात, ते पण मी बोला शकणार नाही असं विषय आहे. कारण आपल्या काही बाहेर जायची गरज नाही हो, आपल्या भारतातच जा.
तर जम्मू काश्मीरचं तुम्ही तो ब्रिज घ्या, त्यानंतर मुंबईतलो सागरी म्हणजे त्या पाण्याखालसून जाणारा रस्तो घ्या, सागरीमा आपला तर अटल सेतू घ्या. त्याच्यानंतर तुम्ही तो सगळ्यात ताप किती आहे आमच्या पाठसून, आमच्या मुंबई गोवा महामार्गाच्या पाठसून काम सुरू झालेलो नागपूरचो ह्यो समृद्धी महामार्ग. अहो तो पुरं जाऊन त्याच्यात आता गाडी धावाक लागले. मका सांगा ता कसं जातो. हे सगळे गोष्टी बाहेर सगळ्या म्हणजे आपल्याच राज्यातले गोष्टी असत. आता समृद्धी महामार्ग, मुंबईचो पाण्याखालचो रस्तो, अटल सेतू, सागरी सेतू, त्याच्यानंतर हे बरेचसे आपल्या महाराष्ट्रातच जातात मग कामाही. मग ही इतक्या फटाफट कामं कशी जातात आणि त्याचे सुखसोयी लोकांना कसे गावतात. मग आम्ही काय पाप केला कोकणातल्या लोकांनी. माझा आमच्या कोकणातल्या खयच्या एक राजकीय नेत्याक माझं आव्हान, माझं चॅलेंज हा की त्यांनी जसं आम्ही प्रवास करतो, आमच्याकडे गाडी खयची असतात, स्विफ्ट डिझायर असता, अर्टिगा असता, झेरो असता, ब्रिझा असता, असे छोटे छोटे गाडी आहेत आमच्याकडे. एखाद्या साधारणशा माणसाकडे कोणाकडे असली तर फॉर्च्युनर. माझ्या कोकणातल्या आमच्या प्रत्येकाक म्हणजे आमचे जे कोणी नेते असत त्या प्रत्येकाक माझं आव्हान असं की तुम्ही एकदा त्या गाडीतनं एक 12 तासाचा प्रवास करून दाखवा. मुंबईतनं सुटा आणि तुम्ही आमच्या कोकणा आपल्या कुडाळपर्यंत किंवा वाडीपर्यंत प्रवास करून दाखवा. हो इतके हाल सोसतो ना आम्ही की तुम्ही विचारही करू शकणार नाही. इतके हाल सोसतो. खयचं तुम्ही त्या चिपळूणचा ब्रिज 4दा पडला, त्याचा काय कोणाक पडलेला नाही. पुढे खै रस्ते अर्ध्यावर इतके खराब आहोत की गाडीत जाऊची काय नाही जाऊची. हो लक्झरीतनं प्रवास केलो तरी तुमका नीट लागणार नाही गाडीत. इतके खड्डे आणि गाडी अशी झेले मारताना बापरे विचारू नको. आणि इतक्या सगळं असं नाही. आम्ही म्हणजे आमचा कोकणी माणूस थंड, तो किती थंड आताच समजणार नाही. आता पाठीता ह्या जो रस्तो जो बांधल्याने मुंबईपासून गोव्यात जाणारो त्या रस्त्याचं काम इतक्या निकृष्ट दर्जाचं आहे ना तुम्ही विचारही करू शकणार नाही. हो तुम्ही खरं आता लांबचा किती मी सांगा, कणकोलीतला ब्रिज बघा आमचा. कोणाक खयचो माणूस आहे का मी चॅलेंज करतोय, कोण जर म्हाका विचारित असत तर त्या ब्रिज जाऊन बघूचा ते कसे भेगे पडलेत ते. आणि त्याच्यावर अर्ध्यावर काहीतरी बॅरिगेटर घालून ठेवले की ते आता त्या वाटे गाडी जाता कामा नये म्हणून. असं किती आहे इतक्या खालच्या पातळीचं काम तुम्ही करताय, काय गरज आहे. हे असं काम नको आमका. आता बरा दोन लेनचा रस्तो केल्याने त्या खारेपाटणपासून पुढे तुम्ही थैसर बघशात तर आता त्यांच्यानी खणाक घेतल्या आणि 3री लेन आता घालतात. म्हणजे सगळ्याच वाटाळा केल्ल्या कामाचा. अरे जर तुमका जर पहिलेच जर तुम्ही कोकणात जाणारा रस्तो ह्यो तुमका माहिती विचार किती नाही होणार. आपल्याकडे घाट असत, रस्ते वळणावळणाचे असत, काय असत, तर तुम्ही त्याच्यात पर्यायी मार्ग काढा ना. जर तुम्ही खर्च करताय कोटी करोडो रुपये अब्जो रुपये तर आमका एक तुम्ही साधा रस्तो देऊ शकणार नाही. हो त्या भोसते घाटाची बघा काय परिस्थिती आहे, त्या खंबाटकी घाटाची बघा काय परिस्थिती आहे, त्याच्यानंतर तो पाटलो परशुराम घाटाची बघा काय परिस्थिती आहे. म्हणजे काय म्हणजे माणूस कोकणी माणूस गप्प असा थंड असा म्हणजे तुम्ही काय करतालाय. अहो एक खंयसर म्हाका सांगा माझ्या बघण्यात खारेपाटणचो जर तो एक साधारण 4-5 किलोमीटर जो पॅच जर सोडलो सरळ असा, तो आधी सरळ होतोच, त्याच्यावर तुम्ही काय ती लाली पावडर लायलेली आहे, तो जर रस्तो सोडलो तो खंय असो रस्तो दाखवा म्हाका जो सरळ असा एकदम सुतासारखो. खंयच नाही तसं रस्त्याची आमकां खरी गरज होती. कारण जेव्हा तुम्ही आता जर तुम्ही असलेल्या रस्त्याकच जर तुम्ही सुधरूक गेलात तर तुमचे पैसे जातातच. असं तर थोडे पैसे गेले तर गेले, आणखीन गेले आमचेच जातले. आम्ही टॅक्स भरतो, आम्ही सगळीकडे आमचेच कर लागतात, सगळे आमकाच कर लागतात. काय तुम्ही सरकारी तिजोरीतनं काय वापरताय, आमचेच पैसे वापरताय. मग इथं आमका रस्तो तरी बरो दिया. तो नागपूरचा जो रस्तो बांधल्याने ना 4 का 5 लेनचा रस्तो हा तो 4-4 लेन का 5 लेन म्हाका धड आठवणार नाही. पण इतक्या भारी क्वालिटीचा जर रस्तो बनू शकता तर मग आमच्या कोकणाच्या रस्त्यात काय धाड भरली आहे, किती नाही होणार. सगळं करू घेता, फक्त काय लागतं माहिती आहे, इच्छाशक्ती. आपल्या नेत्यांची म्हणा किंवा आपल्या सरकारची इच्छाशक्तीच नाही की आमच्या कोकणातल्या माणसाक समृद्ध करूची. कोकणाबद्दल बोलायचं झालं ना तर खूप काही विषय असत, पण जाता काय आपल्याकडे तितकं येळ नाही असा. असो.